नमस्कार. कलरफुल लाईफ विथ एस.टी. आर्ट या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. रांगोळी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्स खूप महत्त्वाचे आहेत. खूप मोटिवेशन मिळतं, त्यापासून नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रोत्साहन मिळतं. तुमच्या कमेंट्स मी वाचत असते आणि त्यांना रिप्लाय पण करण्याचा प्रयत्न करत असते. तो तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. ज्यांनी ऑलरेडी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले आहे त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. जे कोणी नवीन आहेत चॅनलवरती त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं, समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. सकाळच्या घाईगडबडीमध्ये या रांगोळी काढण्यासाठी तुम्हाला खूप उपयोगी पडतील. खूप कमी कलर वापरून आणि खूप कमी रांगोळी वापरून या रांगोळी तुम्ही झटपट काढू शकता. नक्की या रांगोळी तुम्ही काढून पहा आणि तुम्ही रांगोळी काढली का नाही, तुमच्या रांगोळीचा फोटो मला माझ्या इंस्टाग्राम ID नक्की सेंड करा. मी माझ्या स्टोरीला ठेवेन. SD आर्ट ही आपली इंस्टाग्रामची ID आहे, त्यावरती मला नक्की मेसेज करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कीप वॉचिंग. थँक्यू.